पॅरिसमध्ये असं एक म्युझियम आहे जे आधी रेल्वे स्टेशन होतं. आश्चर्य वाटलं ना तुम्हाला? पण एकेकाळचं हे रेल्वे स्टेशन आज जगातलं सगळ्यात मोठं आणि सुंदर आर्ट म्युझियम आहे. आणि इथे मी पाहायला जाणार आहे व्हॅन गॉग, क्लॉड मोने, रेनॉह आणि एडगर डी गॅथ यांची ओरिजिनल पेंटिंग्स. वेलकम टू द म्युझे द ओरसे. नमस्कार, मी संतोष कोल्हे आणि तुम्ही पाहताय जेथे जातो तेथे. पॅरिस शहरामध्ये हिंडण्यासाठी मी आठवडाभराचा ट्रॅव्हलिंग पास काढला होता. हा पास काढला की मेट्रो किंवा बस पकडून पॅरिस मधल्या हव्या त्या ठिकाणी आपण जाऊ शकतो. द ऑर्से या म्युझियमला जाण्यासाठी मला 73 नंबरची बस पकडायची होती. सकाळी निघालो आणि पॅरिसच्या लहरी पावसानं माझं स्वागत केलं. पॅरिसचं वैशिष्ट्य असं की इथं क्षणात हवामान बदलतं. हलका रिपरिप पाऊस पडत राहतो. प्रवासात एक भव्य चौक दिसला. चौकाच्या मध्यभागी स्तंभासारखी एक आकृती दिसली. हा स्तंभ म्हणजे 3300 वर्ष जुना इजिप्शियन ओबेलिस्क. 1829 साली इजिप्तनं फ्रान्सला भेट दिला होता आणि 1836 साली हा स्तंभ या चौकात उभारण्यात आला. या चौकाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे फ्रेंच राज्यक्रांतीच्या दरम्यान लुई 16वा आणि मारी अँटोनेट यांच्यासह अनेकांना इथं फाशी देण्यात आलं होतं. सीन नदी लगतच्या भागातच बसनं मला ओरसे म्युझियमच्या जवळ आणून सोडलं. पावसाची रिपरिप अजून थांबली नव्हती. समोरच म्युझियमची उत्कृष्ट कलाकुसर केलेली भव्य इमारत दिसली. आवारातच असलेल्या वेगवेगळ्या शिल्पाकृतींनी माझं लक्ष वेधून घेतलं. अशा 6 शिल्पाकृती इथं आहेत. पृथ्वीवरच्या 6 खंडांचं प्रतिनिधित्व करणारे हे 6 पुतळे मूळ ओतीव लोखंडानं बनवलेले. 1878 मध्ये पॅरिसमध्ये झालेल्या जागतिक प्रदर्शनाच्या निमित्तानं 6 खंडांचं प्रतिनिधित्व करणारे हे पुतळे खास बनवून घेण्यात आले होते. म्युझियमच्या या बाहेरच्या ठिकाणापासूनच चित्रकलेच्या आणि शिल्पकलेच्या इतिहासात मी हरवून गेलो. ही इमारत म्हणजे आधीचं गॅर द ओरसे हे भव्य रेल्वे स्टेशन. हे रेल्वे स्टेशन 1900 साली बांधण्यात आलं. पुढे काळ बदलला तसे ट्रेनचे आकार बदलले, प्लॅटफॉर्म छोटे पडू लागले आणि हे रेल्वे स्टेशन वापरात राहिलं नाही, बंद पडलं. ऑर्सन वेल्स या दिग्दर्शकानं 1962 साली त्याच्या एका चित्रपटासाठी या रेल्वे स्टेशनचा वापर सेट म्हणून केला. द ट्रायल या चित्रपटाचा काही भाग त्यानं या ठिकाणी चित्रित केला. 1970 साली खरं तर ही इमारत पाडण्याचा विचार समोर आला होता, पण फ्रेंच सरकारनं मात्र ही वास्तू ऐतिहासिक वास्तू म्हणून जपण्याचा निर्णय घेतला आणि 1986 साली इथे संग्रहालयाची सुरुवात झाली. या संग्रहालयात 1848 ते 1914 या काळातल्या कलाकृती आणि चित्रकृती पाहायला मिळतात. चित्रकलेतला हा कालखंड इम्प्रेशनिझम आणि पोस्ट इम्प्रेशनिझम शैलीसाठी ओळखला जातो. या काळातल्या काही चित्रकारांना आणि त्यांच्या चित्रांना लोकांनी रिजेक्ट केलं होतं, त्यांच्यावर टीका केली होती. तीच चित्र आता म्युझियम मध्ये दिमाखात भिंतीवर लावलेली आपल्याला दिसतात. आणि जगभरचे करोडो चित्रप्रेमी ही चित्र पाहण्यासाठी म्हणून येतात. इमारतीच्या आत शिरल्यानंतर मला तिची भव्यता जाणवली. हा मुख्य हॉल तर अफलातून आहे. एखाद्या पॅलेसमध्ये शिरल्याचा क्षणभरासाठी मला भास झाला. जिथे एकेकाळी ट्रेन धावत होत्या त्याची जागा आता शिल्पांनी आणि चित्रांनी घेतली आहे. रेल्वे स्टेशनच्या जुन्या अवशेषाला कलात्मक रूप देऊन ही इमारत सजलेली आहे. मुख्य हॉलमध्ये अशी कितीतरी शिल्प जपून ठेवली आहे.
या अर्थगर्भित शिल्पाकृती पाहण्यात मी दंग होऊन गेलो. प्रत्येक शिल्पासमोर जितका वेळ तुम्ही घालवाल तेवढे त्या शिल्पाचे वेगवेगळे अर्थ मला लागत होते. मला सगळ्यात जास्त आवडलं ते हे शिल्प. याला फॉन असं म्हणतात. वेगवेगळ्या भावभावनांसह नृत्य करणारा हा फॉन फ्रेंच शिल्पकार जोसेफ बर्नार्ड यांनी ब्रांझ धातूचा वापर करून बनवला आहे. ब्रांझ, लोखंड यासोबतच संगमरवरात कोरलेली अनेक वेगवेगळी शिल्पही आपलं लक्ष वेधून घेतात. फ्रेंच शिल्पकार रॉडिन यानं बनवलेलं द गेट्स ऑफ हेल हे शिल्पही मला खूप आवडून गेलं. या शिल्पात सगळ्यात वर नरकात शिक्षा भोगणाऱ्या 3 आकृती आपल्याला दिसतात, तर मध्यभागी द थिंकर म्हणजे विचार करणारा माणूस आपल्याला दिसतो आणि तो पुढे झुकून नरकातल्या वेगवेगळ्या स्तरांकडे पाहतो आहे असं दाखवण्यात आलं आहे. पेंटिंगच्या सेक्शन मध्ये माझं लक्ष वेधून घेतलं ते विन्सेंट व्हॅन गोच्या स्टारी नाईट ओव्हर द रोन या चित्रानं. 1888 साली व्हॅन गॉनं हे चित्र काढलं. तो राहत असलेल्या आल्ज या शहरातलं रात्रीचं हे दृश्य आहे. रात्रीचे आकाश, आकाशातले तारे, शहरातले आणि इमारतींचे दिवे आणि त्यांचं रोन नदीच्या पाण्यातलं रिफ्लेक्शन, हा लाईट इफेक्ट अतिशय सुंदर चितारला आहे. या चित्रानं मला अक्षरशः खिळवून ठेवलं. तुम्हाला खरंच सांगतो, या चित्रासमोरून हलण्याची इच्छा होत नाही. इम्प्रेशनिझम या चित्रशैलीचे जनक क्लॉड मोने यांची ही चित्र आपल्याला या सेक्शन मध्ये पाहायला मिळतात. त्यांच्या वॉटर लिलीज या सिरीज मधली काही महत्वाची पेंटिंग्स इथं ठेवण्यात आली आहेत. रेनोह आणि एडगर डी गॅस यांचीही काही महत्वाची चित्र आपल्याला इथे पाहायला मिळतात. या म्युझियम मध्ये 2000 पेंटिंग्स आणि 600 शिल्प आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर आपली आकलन क्षमता संपू शकते, परंतु ही चित्र आणि शिल्प संपत नाहीत. इम्प्रेशनिस्ट पेंटिंगची गॅलरी संपली की आपण येऊन पोहोचतो म्युझियम मधल्या सगळ्यात लोकप्रिय ठिकाणासमोर. हे ठिकाण म्हणजे इथलं घड्याळ. इथं उभं राहून पॅरिसचा सुंदर नजारा मी पण अनुभवला. सीन नदी आणि त्याच्या आसपासच्या ऐतिहासिक वास्तू इथून दिसतात. या घड्याळाच्या पार्श्वभूमीवर फोटो काढून घेणं हा पर्यटकांचा आवडता क्षण. आपण थकून जातो, पण हे 5 मजली भव्य म्युझियम संपता संपत नाही. खरं तर हे केवळ संग्रहालय नाही, तर 19व्या शतकातल्या युरोपियन कलेचा इतिहास माझ्यासमोर जिवंत झाला. कला, वास्तुकला आणि इतिहास या तिन्ही गोष्टींचा अप्रतिम संगम इथं आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, पॅरिसमध्ये तुम्ही याल तेव्हा या म्युझियमला नक्की भेट द्या आणि जास्तीत जास्त वेळ काढून इथे या. म्युझियमला भेट देण्याची वेळ सकाळी 7:30 ते रात्री 9 एवढी आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट ही लक्षात ठेवा की दर सोमवारी हे म्युझियम बंद असतं. त्यामुळे तुमचा पॅरिस व्हिजिटचा प्लॅन जेव्हा तुम्ही बनवाल तेव्हा सोमवार सोडून कधीही या म्युझियमला तुम्ही भेट देऊ शकता. आणि अर्थात या म्युझियमचं तिकीट ऑनलाईन बुक करा आणि शक्य असेल तर सकाळी सकाळीच या म्युझियमला भेट द्या, म्हणजे जरा गर्दी कमी असते. आणि हो, 5 युरोला इथे ऑडिओ गाईड मिळतं, ते घ्यायला विसरू नका. म्हणजे सगळी चित्र आणि शिल्प तुम्हाला नीट बारकाईनं पाहता येतील, अभ्यासता येतील. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आणि मी दिलेली माहिती आवडली असेल तर लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा कंटेंट पोहोचवा. जिथे जातो तेथे मध्ये मी जिथे जिथे हिंडणार आहे ते सगळे व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. त्यामुळे माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. आणि आणखीन एक महत्वाची गोष्ट म्हणजे भारतातलं किंवा जगातलं कोणतं म्युझियम तुम्ही पाहिलंय
आणि ते तुम्हाला का आवडलं याच्याविषयी कमेंटमध्ये लिहून माझ्यापर्यंत पोहोचवा. आणि पाहत राहा जेथे जातो तेथे. थँक्यू.